आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. चेहऱ्यावर तर काळजी काय आली. आई गुरुमाऊली पाठीशी आहेत ना. घण घण घणा हात बोलते. तू फक्त बाळाकडे लक्ष आहे मा. सासूबाई बाबूजी सुईन समधे आहे. तुम्ही जो जीवाले घोर लावता ना तो व्यंकुबा. व्यंकुबा का करते मले. भिजलेल्या मांजरावानं कोपऱ्यात थरथरत बसला होता तो. कोतवालजीनं असा दम दिला ना त्याले. माई साहेब लेख हमके आहेत. जय गजानन. बर हे पा छान सुळसुळीत रेशमी कापड आहे म्हणलं बाळासाठी झबली शिवावी. मग पितांबर भाऊजी नाही ना ते असते तर बोलायलाच पडलं नसतं. छान शिवून दिली असते झबली. ते तर आहे म्हणा पण मुळत कर आहे ना ते देतील ना शिवून. एक काम कर मी त्याला सांगावा झाडतो उमाताईच्या हातून हे कापड त्याच्याकडे पाठवून दे आणि ते शिवणाऱ्याला की नाही बाळा गिळ्याची माप माहित राहते. ते तर ध्यानातच आलं नाही माया असंच करते. का झालं वेंकोबाच परीक्षण झालं ना अंगठ्यांचं. बाबूजी लय धूर्त आहे वेंकोबा. भाऊसाहेबांना दिलेल्या बक्षीस पत्रावर तर त्याच्या आणि माईसाहेबांच्या अंगठ्याचे ठसेच नाहीत ना. या चोरानं स्वतःच्या अंगठ्याचे ठसे लावून आणि लाच लुचपत देऊन सण्याने स्वतःच्या नावावर तर करून घेतलं समजा. आणि आता मामला उघडकीस आला तर मग अडकला वेंकोबा. गण गण गणा हात बोलते. तुला सांगतो ना बंगड ठाकणे भल्ला दुष्ट माणूस आहे. राक्षस आहे का राक्षस एक नंबरचा. म्हणजे तर लय वाईट वाटते माई साहेबांचं. हो ना एका संस्कारी सुशीलपुरीच आयुष्याचं शेण केलं या राक्षसानं. साठेच्या त्या आपल्या जानकीच्या मांग लागला होता ना हा ते गाणारी तिचं बी आयुष्य बर्बाद केलं. हानम नारायणाला उद्ध्वस्त करून टाकलं त्यांना. नाही नाही अशा माणसाला जिथं ठेवायलाच नाही पाहिजे. कोतवाल बोलले ना बाहेर निघा म्हणे. नाही निघाला ना तर शिपाई लावून सण्याने बाहेरच काढतो. बढिया असंच करायला पाहिजे त्याच्या संग. समजत नाही स्त्री जातीला का समजते हा. बाबूजी पाहून राहिलो ना काय तुम्ही कावेरी जानकी आणि माई साहेबांमध्ये तुमची लेख माई बहीण सुंदराजीजीत दिसते ना. सुंदराजीजी तुम्हाला तरास व्हायले नको म्हणून आठवण येऊन पण आम्ही नाव काढत नाही. पण तुम्हाला याद येतेस ना जीजीची. याद येण्यासाठी इसरा लागते ना लेकरा. आणि जीजीले कसं इसरा नाम. लय गुणी लेख आहे माई जबलपूरले राहते. आता तिथे संपर्क तरी कसा करायचा. मग तो या मायनांना मी स्वतःला समजावून टाकलो. म्हटलं जाऊ द्या लेख सासरी गेली ना सुखी झाली. चुकीच राहा म्हणा तिथे. तसं बी ना बंकट नुसतं बोलून भेटून प्रेम राहते का. प्रेम मनात राहते. खरं बोललास तेव्हा कावेरीकडे पाहतो तेव्हा जीजीच दिसते. गण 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 बाबूजी तुमच्या विरोधात धोकेबाजी विश्वासघात मानसिक छळ आणि हत्या असे अनेक तक्रारी आहेत. वाडा जमीन जुमला कशावर पण तुमचा हक्क नाही.
जवा माई साहब सांगतील तवा हा वाडा सोडावा लागल. काहून देते मला पाणी? कायले माही काळजी करते? उभा अडवत सोडला ना त्या कोतवालाना मले. हा काहून? टाकल्याचा कांदा सत्पुरुषाचा परम भक्त आडवा आला मले. पंकट सावकार हा शांतपणे विचार कराल तर समदे मार्ग सापडतील. आपण स्वतःच्या चुकाला पहिले दुसऱ्याला दोष देतो. आओ पण सत्य कायचं सत्य? 10 वर्ष मेली होती का नारायणी हिमालयात बर्फ खात होती का? आता खाडकन झोप उडाली तिची तो फणा काढून सनेने आली मला डसायला. आपण तो झाला एक भाग पण कोतवाल का म्हणे? अरे इकत घेतला ना त्या कोतवालाला त्या भवानी रामनं. मले बर्बाद करायला भवानी काय पण करण. हिम्मत होती आज वरता त्या बंकटची, आता कशी झाली? सावकार बसा बसा. तो सावकार त्या समजाचा परिणाम काय होणार याचा तर विचार करा. तू मले कायले मले बोलू द्याल? सावकार और तुमच्या नशिबा संग मी आपण जोडले आहे ना, थोडा विचार करा ना सावकार. हो नदीच्या प्रवाहात वाळक लाकूड भी दिशाहीन वाहत जाते, तसं होणार का आपलं? हो सत्याले नाकारा नको असं महाराज म्हणाले. महाराजांचं समजत समजते ना. तू पण गणगण करते, नारायणी पण गणगण करते. लागलं तर कोतवालाच्या पाया पडतो ना मी. हा लागलं तर नारायणीच्या पायावर तर नाक घासतो, भीक मागतो, जोगवा मागतो ना माय. पण तुला समजून ना आलं का करून राहिली ते नारायणी. चाल आहे तिची चाल. बाई बोलली की समजेच ऐकतेत ना. काही पण सांगते ना बाप्पा त्या कोतवालाले. आणि कोतवाल म्हणते अंगठ्याचा छापा खोटा है, वाडा तिचा है. बाई आहे ना सावकार. मला शिकवा नको. म्या वाडा सोडत नसतो. वाड्याच्या भिंतीवर डोकं आपटून आपटून सनेनी जीव दिन म्या, पण वाडा सोडत नाही. बाप्पा कसे करून राहिले? मरण्याच्या गोष्टी कायले करता? तर तू पण मर ना महासंघ. दोघं संगतीनं मरू ना बाप्पा आपण. चाल अन तुले मरायचं नसताना तर थांब. हो सावकार. हा धर तानपुरा अन गळोगाळी गाणं गात ती. पण म्या वाडा सोडत असतो, मीच सोडत असतो वाडा. तिथं असतो मी.